काय काय झालं? अरे स्कूलला सुट्टी आज. अरे स्कूलला सुट्टी आज, उद्या जायचं. नको आज नाही जायचं. अरे स्कूलला सुट्टी राजा, उद्या जाऊ ना. उद्या जायचं नवी नवी कपडे घालून. हो छान छान, उद्या जायचं. आज सुट्टी आहे स्कूलला. अरे सुट्टी आज, सुट्टी आहे बाबू आज स्कूलला. स्कूलला सुट्टी आहे प्रगतीच्या. रडू नको, रडायचं नाही. आज स्कूलला सुट्टी आहे ना. उद्या जाऊ ना आपण, उद्या नक्की जाऊ. हो जाऊ, जाऊ